नमस्कार, सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नॉनव्हेज डिश। तर नॉनव्हेज डिशमध्ये आज बनणार आहे मटन कोरमा रेसिपी। तर दिल्ली स्टाईल मी आज मटन कोरमाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। झणझणीत अशी ही मस्त टेस्टी असणार आहे। तर चला तर मग आता वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया। मटन कोरमा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मटन। तर इथे मी मटन घेतलेलं आहे अर्धा किलो। तर हे स्वच्छ धुवून मी मटन घेतलेलं आहे। तर मटन कोरमा बनवायचा आहे तर मटनला आधी मॅरिनेट करण्याची गरज नाही। तर खूप सोपी पद्धत आहे। चला तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया। तर इथे मी सर्व खडे मसाले घेतलेले आहेत। तर खडे मसाले आपल्याला इथे घेऊनच पावडर बनवायची आहे याची। इथे मी अख्खे धने, तेजपत्ता, काही मिरी घेतलेले आहेत, काही लवंगा आणि इलायची घेतलेले आहेत, दालचिनी आणि जिरे। तर यापासून आपल्याला फ्रेश गरम मसाला बनवायचा आहे। जर तुम्हाला खडे मसाल्याची पावडर नाही बनवायची तर तुम्ही जो आपण रेडीमेड आणतो तोही वापरला तरी चालेल। तर इथे मी 4 कांदे घेतलेले आहेत, असे स्लाइस करून घेतलेले आहेत, कारण की आपल्याला हे कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत। तर अशा पद्धतीने आपल्याला हे कांदे कट करून घ्यायचे आहे। तर पहिल्यांदा आपण कांदा फ्राय करणार आहोत। तर इकडे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं। तर कांदा आपण फ्राय करून घेऊया। जसं आपण बिर्याणीला कांदा फ्राय करतो तसंच आपण इथे करायचं आहे। तर कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण इकडे खडे मसाल्याची पावडर बनवून घेऊया। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व खडे मसाले घालूया आणि याची आपल्याला होईल तेवढी पावडर बनवून घ्यायची आहे। तर या पावडरमुळे आपल्या मटन कोरमाला खूप छान स्वाद येणार आहे आणि टेस्टी पण लागणार आहे। तर आता आपण याची पावडर बनवूया। तर पावडर बनवून झालेली आहे। तर पावडर आपल्याला बनवायची अशा पद्धतीने। तर पावडर बनवून झाल्यानंतर ही झाकून ठेवायची आहे। तर इकडे आपण आता बघूया कांदा फ्राय झालेला आहे का। तर कांदा फ्राय होण्यासाठी थोडासा वेळ लागतो। तर बऱ्यापैकी आपला कांदा फ्राय होत आहे। तर कुरकुरीत आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत कांद्याला फ्राय करायचं आहे। तर कांदा फ्राय होत आलेला आहे। तर आपण आता याच्यातील थोडासा कांदा काढून घेऊया। तर मी इथे कांदा पहिल्यांदा थोडासा काढून घेतलेला आहे आणि थोडासा इथे तेलामध्ये ठेवलेला आहे। तर याच कांद्याच्या तेलामध्ये आपण मटण घालूया। जसं मटण आहे तसंच घालायचं आहे, मॅरिनेट केलेलं नाही। तर मटण घातल्यानंतर आपल्याला हे 2 मिनिटे चांगलं कांद्यासोबत फ्राय करायचं आहे मटण। थोडंसं मी नमक घालत आहे। नमक घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करायचं आहे। तर तळलेल्या कांद्यामध्ये मटण घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते। तर मटण आपल्याला 2 मिनिटे छान परतून घ्यायचं आहे। कलर चेंज झाला की मटण समजायचं आपलं हे परतलेलं आहे। तर बघू शकता मटणचा कलर पण चेंज होत आहे। तर दिल्ली स्टाईल मटन कोरमाची रेसिपी खूप सोपी आहे। तर आता 2 मिनिटानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत। गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे। तोपर्यंत इकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा घालूया। जो आपण फ्राय करून घेतलेला होता कांदा काढून ठेवलेला बाजूला, तो इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे आणि घट्ट दही असं याच्यामध्ये घालायचं आहे। मटन कोरमामध्ये दही आणि कांद्याचा वापर करतात। मटन कोरम्याला थिकनेस पण छान येतो दहीमुळे आणि टेस्ट पण फार छान लागते, क्रीमी असं मटण लागतं। तर याच्यामध्ये आपण आता घालूया काजू। तर थोडेसे मी इथे काजू घेतलेले आहेत। तर काजू घालणार आहोत। काजू घातल्यामुळे पण मटन कोरमाला खूप छान रिचनेस येते। तर आता याची पेस्ट बनवून घेऊया। तर बघू शकता अशा पद्धतीने आपली ही पेस्ट तयार आहे। तर पेस्ट काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण थोडासा फ्राय केलेला कांदा घालूया। थोडासा मी बाजूला काढून ठेवलेला होता। तर आता बघूया इकडे मटणला छान पाणी सुटलेलं आहे। तर आता हे मिक्स करून घेऊया। तर आता याच्यामध्ये आपण मसाला ॲड करणार आहोत। तर इथे मी आता अद्रक लसूण पेस्ट घालत आहे 2 चमचे। तर ही मिक्स करून घेऊया अद्रक लसूणची पेस्ट। स्टेप बाय स्टेप आपल्याला इथे सर्व घालायचं आहे। तर मटण परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले घालूया। तर इथे मी लाल तिखट घातलेला आहे। तर काश्मीरी लाल मिरची पावडर इथे 1 चमचा घातलेली आहे। गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि रेग्युलर मसाला असतो तो घरात, तोही इथे मी 1 चमचा वापरलेला आहे। जी आपण
खडे मसाल्याची पावडर बनवलेली होती ती इथे मी 1 ते 1.5 चमचा वापरलेली आहे। तर या खडे मसाल्याची पावडरमुळेच आपल्या मटनला छान स्वाद येणार आहे। तर परतून झाल्यानंतर आपण जी पेस्ट बनवलेली होती दही, कांदा आणि काजूची ती इथे घालूया। तर आपल्याला इथे पाणी थोडं घालायचं आहे। तर आता हे मिक्स करून घेऊया। तर या दही, कांदा आणि काजूमुळे आपल्या मटनला छान अशी टेस्ट पण येणार आहे आणि रिचनेस पण छान येणार आहे आणि दाटसर अशी ग्रेव्ही बनणार आहे। तर मटन शिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं आहे। जास्त पण पाणी घालू नका, कारण की कोरमामध्ये जास्त पाणी घालत नाहीत। मटन शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे। तर याच्यावरती आपण आता झाकण ठेवूया। तर मटन शिजल्यानंतर आपण पाहूया, तर मस्त अशी ग्रेव्ही छान दाटसर झालेली आहे। बघू शकता तरी पण आलेली आहे। मटनने पूर्णपणे तेल सोडलेलं आहे। ग्रेव्ही तर किती छान आलेली आहे, रिचनेस पण मस्त आलेला आहे आणि सुवास पण एवढा मस्त सुटलेला आहे ना। भन्नाट अशी ही रेसिपी बनलेली आहे। मस्त असं मटन पण शिजलेलं आहे। बघू शकता ग्रेव्हीला थिकनेस किती छान आलेला आहे। तर जी आपण खडे मसाल्याची पावडर वापरलेली होती आणि दही, कांदा आणि काजू याची पेस्ट वापरल्यामुळे मटन कोरमा मस्त असा भन्नाट बनलेला आहे। तर वरतून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। चला तर आता आपण डिश सर्व करूया। मटन कोरमा रेसिपी ही एकदम सोपी पद्धत वापरून मी बनवलेली आहे। दिल्ली स्टाईल ही रेसिपी आहे। दिल्लीमध्ये जशी बनवतात तशीच सेम मी इथे बनवलेली आहे। तर बघू शकता किती छान अशी ग्रेव्ही बनलेली आहे। कलर पण किती छान आलेला आहे। इथे मी काहीही बाहेरचं वापरलेलं नाही, घरात जे अवेलेबल होतं तेही इथे मी मसाले वापरलेले आहेत। फ्रेश असा मसाला केल्यानंतर मटन कोरमा मस्त बनतो। वरतून आपण कोथिंबीरचं गार्निशिंग करूया। तर मटन कोरमा तुम्ही चपाती किंवा रोटी, तंदूर रोटी यासोबत तुम्ही खाऊ शकता। तर मस्त अशी ही डिश आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। सोप्यात सोपी पद्धत वापरून मी आज बनवलेली आहे। तुम्हाला रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली तीही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा। तर याआधीही मी भरपूर अशा मटनच्या रेसिपी, चिकनच्या रेसिपी बनवून तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे। तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता। तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? दिल्ली स्टाईल मटन कोरमा। तर सोपी पद्धत वापरून ही बनवलेली डिश आहे, नक्की ट्राय करा। अजून जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा। बाय बाय।